हॅलो, मी फिरदोस शेख। डिजिटल बनो यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आपल्यांना माझा नमस्कार, अस्सलाम वालेकुम, शास्त्रीय काल। आज आपण पाहणार आहोत आपले सरकार पोर्टलवरनं कास्ट सर्टिफिकेट कसा मिळवायचा, ऑनलाईन ॲप्लिकेशन कसा करायचा, याबाबत आपण माहिती घेणार आहोत। तत्पूर्वी आपल्याला या बाबी लक्षात घ्यायला पाहिजे, एसटी समाजाचं जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर तो 6 सप्टेंबर 1950 पूर्वी महाराष्ट्राचा रहिवासी असावा। एससीसाठी 10 ऑगस्ट 1950, NTVJNTसाठी 21 नोव्हेंबर 1961 आणि OBCसाठी 13 ऑक्टोबर 1967। तर या पूर्वीचे आपल्याकडे जेवढे जुने डॉक्युमेंट असतील तर ते आपल्याला ओरिजिनल स्कॅन करून आपल्या कॉम्प्युटरमध्ये सेव करून ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपण ऑनलाईन करताना आपल्याला आपला काम जलद गतीने होईल। तर आपण जाऊया आपल्या सरकारच्या होमपेजवरती। आपला लॉग इन आय डी वापरून आणि आपण लॉग इन करायचं आहे। त्यांनी लॉग इन आय डी प्राप्त केली नसेल, रजिस्ट्रेशन केलं नसेल, तर मी मागं व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पाहून आपण आपल्या सरकारचं रजिस्ट्रेशन करून आय डी पासवर्ड मिळू शकता। लॉग इन केल्यानंतर या आशयाचा आपल्याला पेज दिसेल। लेफ्ट हँडला महाराष्ट्र शासनाचे विविध डिपार्टमेंट ते दिसतील आणि त्यांच्यामध्ये असलेले ऑनलाईन सर्व्हिसेस नागरिकांसाठी खुल्या केल्या गेल्यात त्याचा आपल्याला ते दिसेल। आता आपल्याला कास्ट सर्टिफिकेट करायचं आहे तर रिव्हेन्यू डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये येतं आहे। तर आपण रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या लिंकला क्लिक केल्यावरती या आशयाचा नंतर सब डिपार्टमेंट विचारेल, त्याला क्लिक करायचं आहे। त्याला क्लिक केल्यानंतर दोन डिपार्टमेंट इथं दिसत आहेत, एक रेव्हेन्यू आणि दुसरा लँड रेकॉर्ड। तर कास्ट सर्टिफिकेट इश्यू करते रेव्हेन्यू डिपार्टमेंट, तर आपण रेव्हेन्यू डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आणि प्रोसीड करायचं आहे। प्रोसीड केल्यानंतर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट करण्यासाठी कास्ट सर्टिफिकेटच्या पुढचा रेडिओ बटनला क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड म्हणायचं आहे। पुन्हा कास्ट सर्टिफिकेटच्या लिंकला क्लिक करायचं आहे। मग रिक्वायर्ड डॉक्युमेंटची या पेजवरती माहिती असेल। प्रूफ ऑफ आयडेंटिटीला 7 दिलेले आहेत प्रूफ काय काय लागणार आहेत। त्याच्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेससाठी 10 दिलेले आहेत। अदर डॉक्युमेंटसाठी असे विविध अनेक डॉक्युमेंट्सची लिस्ट दिलेली आहे। आपल्याला अप्रोप्रिएट सिलेक्ट करून आणि आपल्याकडं स्कॅन करून ठेवलेले असेल तर ते उत्तम राहते। त्याच्यानंतर कंटिन्यू बटनला क्लिक करायचं आहे। मग त्याच्यानंतर आपल्याला कास्ट सर्टिफिकेटचा ड्रॉपडाऊनने आपण बघू शकतो इथं। आता इथं एक आपण लक्षात घेऊया, लेफ्ट हँडला बघा ॲप्लिकेशन फॉर्म 1 नंबरवरती, दुसरा अपलोड डॉक्युमेंट्स, तिसरा मेक पेमेंट। आता आपण ॲप्लिकेशन फॉर्मच्या पेजवरती आहे तर म्हणून तिथं त्याचा जो कलर आहे तो गडद आहे। त्यावेळेस आपले हा ॲप्लिकेशन फॉर्म कम्प्लीट होईल, त्यानंतर तो टॅब दुसऱ्या टॅबवर जाईल अपलोड डॉक्युमेंटच्या, त्यावेळेस त्याचा कलर गडद होईल आणि ज्यावेळेस आपण मेक पेमेंट करू त्यावेळेस मेक पेमेंटचा जो टॅब असेल तो गडद कलरचा होईल। आता इथं कास्ट सर्टिफिकेटमध्ये कास्ट सर्टिफिकेट, मायग्रंट सर्टिफिकेट, मायग्रंट्स कास्ट सर्टिफिकेट हे काय असतं, जे परराज्यातनं महाराष्ट्रात आलेले आहेत त्यांना पण सर्टिफिकेट मिळतं आहे। फक्त त्यांना इथले जे बेनिफिट्स आहेत महाराष्ट्राचे कास्टच्या अनुरूप जे बेनिफिट्स आहेत ते फक्त भेटणार नाही, परंतु त्यांना कास्ट सर्टिफिकेट इश्यू होतो। त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट फॉर SC आहे, कास्ट फॉर ST, त्याच्यानंतर OBC आहे, SBC आहे, VJNT आहे, बौद्धिझम सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट फॉर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पोस्ट आहे। आता हे कास्ट सर्टिफिकेट और गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पोस्ट म्हणजे काय, आता समजा आपण महाराष्ट्रातला OBC किंवा SC जे काय असेल त्याचं कास्ट सर्टिफिकेट मिळवलं आहे, परंतु ज्यावेळेस आपण एखाद्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या पोस्टला अप्लाय करतो तर तिथं आपला जो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या पोस्टसाठी स्वतंत्र म्हणजे एक सर्टिफिकेट प्राप्त होतो, तर ते आपण आवेदन ह्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पोस्टला करायचं असतं आहे। तर त्यामुळं मग ते गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या डिपार्टमेंटमध्ये ते सर्टिफिकेट, तो कास्ट सर्टिफिकेट चालेल। त्याच्यानंतर लास्टला आहे
कास्ट फॉर ACBC म्हणजे आता जे मराठा आरक्षण जे आत्ता नुकतंच जाहीर झाले, तर असे जे मराठा समाजाची जे समाजातील लोक असतील त्यांना जर कास्ट सर्टिफिकेट मिळवायचं असेल तर ह्या ACBC सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. चला मी इथं कास्ट विजेंटी हे सिलेक्ट केलं आहे. तर त्याच्यानंतर ॲप्लिकंट्स डिटेल आपल्याला भरायचं आहे. जे आपण रजिस्ट्रेशन करताना जो आपला नाव होता तो ॲटो घेईल आणि उर्वरित जे रकाने आहेत ते आपल्याला अप्रोप्रिएट भरायचे आहेत, जसं जेंडर वगैरे ऑक्युपेशन. हे भरल्यानंतर ॲप्लिकंट्स डिटेल झाल्यानंतर मग त्याच्यानंतर ॲड्रेस आहे, त्या ॲड्रेस भरायचं आहे. त्याच्यानंतर रिलेशन ऑफ बेनिफिशरीचा कॉलम येतो आहे. त्याच्यामध्ये जर ॲप्लिकंट अर्जदार हा स्वतः असेल तर त्यांनी स्वतः निवडायचं आहे, आणि जर तो समजा त्याच्या मुलाला किंवा मुलीसाठी अप्लाय करत असेल तर मग ते त्याच्यासाठी तो सिलेक्ट करू शकतो अप्रोप्रिएट. त्याच्यानंतर बेनिफिशरीचा फादर डिटेल्स कॉलम आहे, तो अप्रोप्रिएट कॉलम भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बेनिफिशरी कास्ट डिटेलमध्ये मग कोणती कास्ट अप्लाय, आता मी इथं बेलदार म्हणून कास्ट अप्लाय करतो आहे NTB. त्याच्यानंतर आपला रिलिजियस वगैरे टाकायचं आहे, सबकास्ट टाकायची आहे, मदर टँग टाकायची आहे, ॲप्लिकंट्स अदर डिटेल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं मग एक फादर्स अदर डिटेलमध्ये ऑक्युपेशन आहे. इथं आपला पारंपरिक व्यवसाय हे आपल्याला म्हणजे इथं नमूद करायचं आहे. तर आपला जो पारंपरिक व्यवसाय असेल तो इथं ड्रॉपडाऊनच्यामधनं सिलेक्ट करायचं आहे. अशाच प्रकारे बेनिफिशरी अदर डिटेल्समध्ये जे कॉलम्स नमूद केलेले आहेत ते अप्रोप्रिएट भरायचे आहेत. आणि मूळ गाव नेटिव प्लेस असेल तो जास्ती म्हणजे तो इथं एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर करंट रेसिडेन्शियल ॲड्रेस तो नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर इथं डॉक्युमेंट आपल्याला अपलोडचे कोणकोणते डॉक्युमेंट करायचे इथं काळजीपूर्वक आपल्याला हे फिलअप करायचं आहे. आता इथं जेवढे जुने डॉक्युमेंट्स असेल, जसं म्हणजे OBCसाठी 1967 पुरावा पाहिजे, तर 1967 पूर्वीचे जेवढे पण पुरावे आपल्याकडे असतील ते ओरिजिनल स्कॅन करून आणि त्याच्या अनुरूप इथं यस नो करत द्यायचं. आपल्याकडे डॉक्युमेंट त्या आशयाचा असेल तर यस करायचं आहे आणि मग त्याचा डिटेल तिथं लिहायचं आहे. आता डिटेलमध्ये आपल्याला पूर्ण डिटेल लिहावी लागेल. जसा आता समजा फादरचा प्रायमरी शाळेचा दाखला आपण समजा जोडत असेल तर अशा वेळेस मग त्याच्यामध्ये लिहायचं का फादर्स स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट इश्यूड बाय सो अँड सो विद्यालय ॲट सो अँड सो विलेज शहर डिस्ट्रिक्ट सो अँड सो वाईट GR नंबर सो अँड सो डेटेड सो अँड सो, अशा पूर्ण म्हणजे ती माहिती त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्सची नमूद आपल्याला करायची असते. ती माहिती नमूद केल्यानंतर मग पुढचं जे रिव्हिलेंट रकाने आहेत त्याला यस किंवा नो करत जायचं आहे. आपल्याकडं जर दाखले असतील जास्तीत जास्त दाखले हे लोड करण्याचे त्याची माहिती भरण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर शेवटी ॲग्रीमेंट डिटेल्समध्ये आय ॲक्सेप्टवरती क्लिक करायचे आणि सेव्ह करायचे. सेव्ह केल्यानंतर मग याच्यामध्ये दाखवते का एकदा तुम्ही हे ओके केल्यानंतर तुम्हाला ही माहिती मग दुरुस्त करता येणार नाही. तर चला मी ओकेवरती क्लिक करतो आहे. मग आपला ॲप्लिकेशन ID निर्माण झाला आहे तो त्याला ओके करायचं आहे. फोटो अपलोडच्या ऑप्शनवरती गेलं आहे. फोटो महाऑनलाईनची ने निर्माण केलेली साईट असल्यामुळं फोटोची साईज प्रत्येक आपल्या सरकारच्या ह्याला सेम असणार आहे. रुंदी 160 आणि उंची 200 पिक्सल. ते लोड केल्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्स इथं आपण जर आपल्या कॉम्प्युटरमध्ये सेव्ह केलेले असेल स्कॅन करून तर तिथनं पण आपण म्हणजे डॉक्युमेंट लोड करू शकतो. अन्यथा जर आपल्या डिजी लॉकरमध्ये जर डॉक्युमेंट्स असतील तर आपण तिकडनंही त्या डिजी लॉकरमधनं फेच करू शकतो. अशा प्रकारे प्रूफ ऑफ आयडेंटिटी, प्रूफ ऑफ ॲड्रेस, अदर डॉक्युमेंट्स हे अपलोड करायचे आहेत. हे सगळं अपलोड झाल्यावरती मग अपलोड डॉक्युमेंट्सच्या लिंकला क्लिक करायचं आहे. मग युअर डॉक्युमेंट इज सेव्ह सक्सेसफुली, काइंडली मेक पेमेंटची आपल्याला पॉपअप दिसेल त्याला ओके करायचं आहे.
ते ओके केल्यावरती बघा मेक पेमेंटचं आपल्याला पेज ओपन होईल. मग त्या त्याला कन्फर्म करायचं आहे आणि पेमेंट आपल्याकडं जी काय अवेलेबल मेथड आहे, नेट बँकिंग असेल तर नेट बँकिंगने करा, डेबिट किंवा क्रेडिट कार्डने करायचं असेल तर त्याच्याने पण करू शकतो, किंवा पेटीएमने ज्याने पण आपला ऑप्शन आपल्याकडं अवेलेबल आहे त्याने आपल्याला पेमेंट करायचं आहे. हे पेमेंट झाल्यावरती मग हे आपला जो ॲप्लिकेशन आय डी भेटलेला आहे ते आपल्याला कन्सर्न डिपार्टमेंटमध्ये जाऊन तिथं त्याची इन्क्वायरी आपण करू शकतो. बघा इथं दिलेत डेज फॉर द इश्युईंग सर्टिफिकेट, इथं 45 म्हणजे कास्ट सर्टिफिकेटसाठी 45 दिवस आहेत. 45 दिवसामध्ये आपला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आपला होऊन जात आहे. आता इथं मेक पेमेंटची लिंक भेटते, अद्याप मी पेमेंट केलेलं नाही म्हणून ही लिंक इथं दिसते. ज्यावेळेस मी इथं पेमेंट करीन त्यावेळेस इथं पेमेंटची लिंक निघून जाईल, मेक पेमेंटची जी लिंक आहे ती दिसणार नाही. आणि त्याच्यानंतर आपण रिसिट पण इथनं डाउनलोड करू शकतो. आणि जर आपला 45 दिवसानंतरच्या अगोदर आपला सर्टिफिकेट झाला असेल तर आपण या राईट हँडला डाउनलोड सर्टिफिकेटच्या टॅबच्या खाली डाउनलोडची जी लिंक आहे तिथनं पण आपण सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो. आणि जर रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्शन स्टेटसच्या खाली जी लिंक आहे त्याच्यावर क्लिक केल्यावरती आपला ॲप्लिकेशन का रिजेक्ट झालं आहे त्याची कारणं आपल्याला त्याच्यामध्ये दिसतील. तर जनरली जेवढी जास्तीत जास्त जुनी जी प्रूफ आहेत ते जर आपण म्हणजे इथं नमूद केली तर रिजेक्शनचं प्रमाण अत्यल्प राहणार आहे, म्हणजे रिजेक्शन होणार नाही. आणि जी ऑथेंटिक ऑथॉरिटी आहे ती तुमच्या डॉक्युमेंटच्या हिशोबाने तुमचा सर्टिफिकेट ओके करते. तर 45 दिवसात म्हणजे सांगत आहे, परंतु जनरली 20 ते 22 दिवसामध्ये सर्टिफिकेट जनरेट होण्याचे होतात, कधी कधी 4-5 दिवसामध्ये पण होतात. तर थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. माझा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.